ऑर्केस्ट्रा सादरीकरण डान्स बार विरोधी कायद्याच्या कक्षेत आणलं जाणार आहे। गृहराज्यमंत्री पंकज भोयरांकडून विधानसभेत विधेयक सादर करण्यात आलेलं आहे। दोन्ही सभागृहाच्या मंजुरीनंतर अंमलबजावणी होणार आहे। ऑर्केस्ट्राच्या नावाखाली चालणाऱ्या डान्स बारवर नियंत्रण आणण्यासाठी राज्य सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे। विधानसभा विधेयक क्रमांक 53 महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र हॉटेल उपहारगृहे आणि मद्यपान कक्ष यांमधील अश्लील नृत्यांवर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण करण्याबाबत सुधारक विधेयक 2026 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो। तर विधानसभेत विधेयक सादर करण्यात आलेले पंकज भोयरांकडून यावेळी ऑर्केस्ट्रा डान्स बार विरोधी कायदा आणणार असल्याचंही माहिती मिळते आहे।